मी काय म्हणते ह्याला? खोला. खोला. आज क्रिसमस आहे ना म्हणून पूर्ण दिवस मुलांसोबत घालवलेला आहे. सगळ्यात जास्त पण खायचं हीच खायची. आपली भोपळ्याची भाजी आणि गरमागरम तांदळाची भाकरी. चला आम्ही बघा चाललो मुलांना घेऊन. चला चला. काठी लागेल. विराट ती काठी घे. पण हात नाही पोचला तर. हात नाही पोचला तर कुणाला आली आहे? हा आपण येऊया लगेच. चला ए मला पण घ्या. मला कुठे एकटं टाका तुम्ही. हा नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता संध्याकाळी आम्ही बघा निघालोय. काय आणायला? कनेर काढायला. ही मुलं ह्या मुली ज्या आहेत ना कधीपासून माझ्या मागे लागल्यात चला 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 करून. आता कनेर काय तर मला पण माहीत नाही. मी पण आज पहिल्यांदाच बघणार आहे. हे दाखवा काय आहे ते. हे काय आहे? हे झाड आहे कनेरांचं. तर हे बघा आपल्या जवळच आहे, घराच्या जवळच आहे. हे आपलं घर आणि इथे बघा झाड आहे. बघू द्या कुठलं झाड आहे. हे झाड आहे कनेरांचं. हे बघा हे झाड. आणि ते काळ बघू दे. काढले. हे बघा हे काढले. करवंदासारखं आहे दिसतंय. आंबट गोड लागतात. आंबट लागतात. आंबट गोड. तुला बायकांना आवडणार फळ. मस्त आहे. हे बघा एकदम छान लागतो. आणि ते बिया काय करायच्या? मुलींनी बघा काय करलं. दाखवा मुलींना. हे बघा पान. हे कसलं पान आहे? हा ते काय करता तुम्ही? दाखवा मला. हा द्रोण म्हण. द्रोण दाखव बाय कसं करतो. दाखव मला पण शिकव. दाखव दाखव. ही बघा कशी आरोही करते त्या. परत पुन्हा नवीन करून दाखव बा इकडे. हा असं करायचं. आणि ते देठच हे करते ते. तांदळाची पानं काय आहे. आता करवंदीचा काटा घेतला. हे बघा इथं करवंदीची जाळी आहे. मस्त लागतात ग. किती छान लागतात आंबट गोड. हे बघा आपल्याला मृण्मयी करून दाखवत्या. तुम्ही काय म्हणता ह्याला? खोला. खोला म्हणजे द्रोण म्हणजेच खोला. खोला खोला म्हणते. खोला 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 म्हणते ती. थांबा विराट एक मिनिट. हा बघा हा तयार झाला. आता आपण काय पण जमा करून ठेवू शकतो. हा बघा हा एक बनवलेला आहे. हा आरोहीने बनवलेला आहे. आणि त्यात असे जमा करून ठेवलेत. कसे पटापट बनवतात. मुली हुशार आहेत खूप आमच्या. आज मुलींना की नाही क्रिसमसची सुट्टी आहे. क्रिसमस आहे आज. मगाशी मी एक हां बनवलं ना. एक 15 ते 20 मिनटं लाईव्ह आम्ही येऊन गेलो. म्हणजे असं वाटलं की नाही चला आज क्रिसमस आहे तुमच्याशी बोलावं थोडंसं. गावी ते क्रिसमसचं काही नाही करत ना. पण दुपारी माहिती काय केलं आम्ही आज मुलांना घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो. जेवायला वर गेलो मुलांना घेऊन. साहिल पण होता. विराट आणि आरोही आणि मृण्मयी. एक तास 1.5 तास गेला आणि मग घरी निघून आलो. फार लांब नाही गेलो, तळ्यातच गेलो होतो. मुलांना आनंद. कारण क्रिसमस म्हटलं का बघा मुलांचं काय म्हणूया आपण सांता क्लॉज हे ते सगळं मुंबईला सर्व करतात. पण गावी इथे काही नसतं ना. ह्या मुलांना काय माहिती पण नाही. तर त्यांना मी विचारलं क्रिसमस वगैरे नाही म्हटलं गावी इथे काय करतच नाही. तर त्यांना सांगितलं की मुंबईला बघा अशा प्रकारे सगळं असतं. मॉलमध्ये ते सांता क्लॉज येतात. सगळं छोट्या छोट्या मुलांना गिफ्ट वगैरे मिळतं. तर त्यामध्ये काकी आमच्या इथे काही नाही करत गावाला. म्हणून चला कुणाच्या म्हणाले आपण जाऊया मुलांना बाहेर घेऊन. मुलं पण खुश होऊन जातील. आणि खूप चौघं पण खुश होते. पण मी काय शूटिंग वगैरे काय केलं नाही. म्हटलं एक दिवस आपण मुलांमध्ये घालूया. म्हटलं नको आज शूटिंग. त्याच्यामुळे काहीच मी शूटिंग केलं नाही. काढले. विराटने तर मोठी पिशवीच आणला नाही. खूप आहेत. आता काय बोरं काढायला जायचं? नाही नाही मी पण येते. मला पण फिरायचंय.
घरी बसून बसून पण कंटाळा येतो त्याला. म्हटलं एक दिवस आपण जाऊया. हा कुठलं झाड आहे? त्याचा पण खोला बनतो बघा. मुलींना किती नॉलेज आहे बघा. एवढ्या एवढ्या मुली आहेत पण त्यांना सगळं माहिती आहे. हुशार आहेत, खूप हुशार. बघू ते विराट मला ते 2-3 हे बोरं काढायला पण द्यायचं बघा. विराटने फांदीच काढली. अय्या काटे आहेत. काटे आहेत फांदीला. 2 ते मला बस. हे जमा करून सुकवायचे मग सुकवू नाही शकत. एकदम साईज मध्ये बघा एकदम लहान आहेत ते. अरे अरे पडला आणि विराट पडलेला आहे. चप्पल त्याची हे झाली वाटतं. अरे विराट चप्पल घसरगुंडीची आहे ती. कनेरा कनेरा. आणि तुम्हाला मी फुलं दाखवते. ही बघा ही सफेद फुलं. आता थंडी चालू झाली ना जिकडे तिकडे ही अशी फुलं आहेत. आता हे तुम्हाला कमी प्रमाणात दिसत आहेत पण असं पूर्ण असं हे रान आहे ना भरलेलं असतं. काही ठिकाणी आम्ही असं कधी कधी बघतच बसतो. इतकं सुंदर वाटतं ना म्हणजे पूर्ण सफेद चादर फुलांची. इतकं छान असतं. पण या वेळेला फुलं मात्र फार कमी येतं कारण थंडी जशी पडायला पाहिजे तशी थंडी पडलेली नाही आहे. त्याच्यामुळे जी कलरफुल फुलं असतात ना ती नाही आहेत ह्या टायमाला. नंतर गेल्या वर्षी जेव्हा आम्ही आलो गावी त्यावेळेस आम्ही जी फुलं पाहिलेली आहेत हां ती वेगळीच. काही कसली फुलं आहेत? हां गुलाबी रंगाची. ती बघा वरती ती दिसणार नाही. ती खूप सुंदर सुंदर फुलं आता ह्या वेळेला आहेत पण फक्त ही सफेदच दिसतात. हां गेल्या वर्षी किती होती ना बघितलं ना आपण आलो तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची. नारंगी, पिवळा रंग, लाल, हा केशरी केशरी कलर. आणि आता रान बघा सुकत चाललंय. आता हे आता आमच्या घराजवळचाच परिसर आहे. तुमचा हात नाही पोचणार. मी येऊ का? काठी पाहिजे होती घ्यायला. डाल्या तोडून देतो. थांब बाय दोघी यायची. काटे आहेत काटे लागतील. आपण बोरं काढूया तर बोरांच्या इथे जाऊया. हुमले म्हणजे काय ग? डोंगले मग अच्छा हा बघू दे आहे तिथे. काय कुठे आहे तिथे? सांभाळून काढ ग. काटे आहेत झाडांना. हॅपी आणि काय मेरी. आज क्रिसमस आहे. क्रिसमस साठी काय क्रिसमस आहे ना. आज क्रिसमस आहे ना म्हणून पूर्ण दिवस मुलांसोबत घालवलेला आहे. आनंद हा मुलांसोबत आनंद. मुलांचा दिवस क्रिसमस म्हणजे काय 3 पाखरं आहेत. हा लाल पिवळा सफेद ग्रे कलर आहे विराटचा. सकाळी 11 वाजता आलेत. 11 साडे 11ला आलेत ही मुलं घरी. दुपारी घरी गेली पुन्हा 4 वाजता आले आणि मग चालले आता. आता उद्या पण त्यांना सुट्टी आहे शाळेला. त्यांना म्हटलं उद्या पण या तुम्ही जेवायला या सांगितलं. आता बघूया येतील. कुठे मस्त फळ आहे छान लागते. आज माझा रंग एकदम काळा काळा झाला दिसतोय मला. उन्हामध्ये ना 1-2-4 दिवस झाले ना खूप उन्हामध्ये काम चाललेलं आहे त्याच्यामुळे कलर थोडासा चेंज झालेला मला पण वाटतंय. जाऊ दे. आता बोरं नाही आहेत तिथे. कुठे पिकलेत बोरं? बोरं की नाही भरपूर झाडं आहेत पण ती अजून कच्ची आहेत. तुम्हाला बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं तर दुपारी की नाही बघितलं आम्ही जेव्हा आम्ही तळ्यातनं येत होतो ना त्यावेळेस. पण आहेत सगळे कच्चेच आहेत. थोडीशी मिळतील कदाचित. आणि आलो आहे बघा आम्ही आता आमच्या वाडीच्या बाहेर आलो आहे चालत चालत. आणि इथे बोरूचे झाड आहेत सर्व. बोरी यावर कुठे नको वर आता. पक्षी बसले त्याच्यावरती बघा दिसत ना. काय चिमण्या आहेत त्या. हां आता की नाही आम्ही आलोय बाहेर. बाहेर म्हणजे जिथे बोरीची झाड आहेत ना तिथे. हे बघा तुम्हाला मी मागे दाखवले बघ इथे बोरं आहेत.
हे बघ सुकलेले तिथे काय आहेत ना, सुकलेली कच्ची आहेत. मुलांना पाहिजे तर काय, कुणाला 4-5 कुणाला तर नाही खाणार पोरं. काटा लागेल बाय हारू. खालच्या साईडला बघ. कुठं आग लागली नाही, ते वनवा लावतात गावाला. हे बघा असे पडतात सुकेत. किती सुंदर सुंदर पक्षी. किती जमा बाय केली बाई खोल्यामध्ये. मला मस्त गोड ग. मला पण आण. एकदम सुकलेला ना नको, जरा असा सुकलेला आणि थोडासा ओला. काय मस्त लागतं ग, आंबट गोड छान लागतं. कनेरे किती जमा केलेस. फुटत गेले भैया. तर बाहेर बस जरा, नंतर येऊया पिकल्यावरती. हा तेव्हा समोर धूर येतो ना. कोणतरी आग लावली. वणवा म्हणतात, पण ते वणवा काय आपोआप लागत नाही, कोण ना कोण काड्या टाकतो. आणि जर असं पेट घेतला पुरं जंगलच्या जंगल मग पेटून जातं. मग हा का बरं आवत नाही आहे. म्हणजे गुरं वगैरे चरायला नेतात म्हणून. मग बोरं बघा पिकलेत, भेटली. निवडुंग बघा केवढा मोठा झाड आहे निवडुंगाचा. सळसळ सळसळ आवाज येतोय बघा आगीचा. लांब आहे ते, आमच्यापासून जवळ नाही आहे, पण तरी पण किती आवाज येतोय बघा. आणि धूर बघा समोर तुम्हाला दिसत असेल. रात्र व्हायला आली आता. रात्र म्हणजे संध्याकाळ व्हायला आली. समोर बघा किती छान वाटतंय. मस्त दिसतंय. सकाळचा निसर्ग, संध्याकाळचा निसर्ग खूप सुंदर असतो. बघू दे किती काढली. हे बघा एवढी बोरं भेटली. हे ते कनेरी दाखव किती काढली. हा बघा, हा रानविवा मस्त कनेरी. करवंदार काय दिसतो बघा. तुझे कुठे बाय एकत्र गेली. आग वगैरे आलं नाही, आग लावली. आग पोरी लावली आहे. काय भरपूर वनवा जोरदार पेट. आवाज येतो इथपर्यंत. हा उद्याला 8 दिवसांनी येऊया. हा उद्या लगेच लगेच थोडं पिकणार आहे. उद्या येऊया आपण. 4-5 काय असेल ते बघूया. चल 4-5 तर मग रविवारी परत येऊ. सुट्टी असेल तेव्हा. मुलींना जेव्हा सुट्टी असेल ना तेव्हाच मुली येतात ना. त्यांना वेळ नसतो. सकाळी जातात शाळेमध्ये. बिझनेसमॅन आहेत ना दोघी. नाही सकाळी लवकर शाळेमध्ये जातात. म्हणजे जसं मुंबईला बघा शाळा असते ना, इंटरनॅशनल स्कूल कसं असतं, सकाळी लवकर जायचं आणि संध्याकाळी. तसंच ह्यांचं पण आहे, सकाळी लवकर जातात आणि संध्याकाळी घरी यायला त्यांना 4:30-5 त्यांना वाजतात घरी येईपर्यंत. आणि तुम्हाला माहिती आहे गावी शाळा बघा जवळ नाहीत, आमच्यापासून खूप लांब आहे. आणि आता निघालो आम्ही घरी चालत चालत. 5 मिनिटाचा रस्ता आहे. 5 मिनिटात आपण घरी पोचूया. दिवस आता मावळायला आलाय. अजून मला वाटतं अर्धा तास अर्धा तास जाईल अजून दिवस मावळायला. वातावरण एकदम सुंदर झालंय. समोरचं कलरफुल झालाय. कलरफुल. हा बघ किती कलर आहेत. बघ बाय चेक कर. जांभळा, पांढरा, काळा, 5 सप्तरंगी दिसतात. सप्तरंगी. सतरंगी, हम्म. सातरंगी. पाठी दुरांचं बी वाटलं. आज काय नुसती मजाच चाललंय. हा सकाळपासून नुसतं टाइमपासच चाललंय आमचा आज. मी टाइमपास करतो. मी काय काय क्रिसमस
नाही नाही कामाचं नाही, पण मी आज आळस केला ना खूप भरपूर. क्रिसमस आले अंगात, आधी क्रिसमस आमच्याकडे. दादा पोरं जायचं वाटतं. मीठ नको तुम्हाला? त्या कनेऱ्याला पण मीठ लावायचं. मिठाच्या पाण्यात ठेवते. हे बघा, हे असं आता मीठ, हा बोर घ्यायचा, असं मीठ लावायचं आणि मस्त खायचं. काय माझा पोट भर, भरला? माझा पोट भर. पोट भरला वाटतं. खाऊ लागले सगळं खाऊ. हा ना, आवाज पारणार तुका आता. कशा आवशी बोलवता कधीपासून? कधीपासून आऊस बोलवता? या आंबट खूप खाते ही. हा, कोकम बिकम किती खाते ही? आपण ते कैरीच्या फोडे नाही खायचो बाय, आठवतं? तिथे कैरी आपण त्या बिया, छोट्या छोट्या कैऱ्या, आणि सगळ्यात जास्त पण खायचं हीच खायची कैऱ्या. चला आता जावा, चला घरी जावा. चला थोडं थोडं मम्मीचा माझा फोन हात ठेवून मम्मीचा फोन येतो, जाऊ दे तर खालो. मम्मीचा फोन होता, काळो पाहिजे घरी जा. हे घेऊन जा सगळे, मला नको, बस झालं मला. पाण्यात टाकून ठेवू द्या. नाही तू घेऊन जा सगळे, तुम्ही खाल ना घरी. घरी खाली घरी घेऊन मला बस झालं एवढे. पाण्यात टाकून विराट ठेवू पिशवी ना. घ्या. घेऊन जा, पिशवी घेऊन जा. काय करायचं? तो खोला काय आला? टाकून दिला. मला नको, बस. मला ठेव ना ते, मी दोन बघ खाईन, हे, दोन तरी. काकाला पण खायच्यात बघ. हा, दोन मी किती खाल्ली? एक पण नाही खाल्लं. जावा घेऊन जा. प्लेट पण नाही ना, घेऊन जा. चपला ए, चपला सांगा चपला चपला ती बघ, ती चप्पल बघ ठेवून बघ, बघितला? आणि संघाची जा, एकाने मग पुढे माझं जाऊ पुढे नका. जाऊ नका, संघाची जा तिघांनी पण. आऊ तू वर दे. बाय बाय. उद्या याल ना? हा बघ अक्षय आला. रॉनी आहे. रॉनी आला डायरेक्ट इथे. अरे अरे रॉनी बोरं खायला. अरे भाकरी आहे आमच्याकडे, भाकरी. ऐकलं का? भाकरी डब्यातली. हा, हा, टाकली तो. उशीर असेल तर बघ. किती खुश होतं बघ सोडल्यावरती बघ. बिचाराला बंदिस्त करून ठेवलेलं आहे ना. काय हवंय काय? आणि आता रात्रीच्या बघा जेवणाला सुरुवात केलेली आहे. आत्ताच एडिटिंग झालं, व्हिडिओ अपलोडला ठेवलाय. एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते. भोपळ्याची भाजी. हा जो भोपळा आहे ना, मला वाटतं 2 का 3 दिवसापूर्वी तुमच्याशी रेसिपी शेअर केली होती मी, भोपळ्याचे घारगे. तर त्यातलाच हा उरलेला भोपळा आहे. तर आपले एका काकी आहेत, त्यांनी कमेंट केली होती की भोपळ्याची भाजी दाखव म्हणून. तर चला म्हटलं आता मी बनवतेच आहे, तर तुमच्याशी पण रेसिपी शेअर करते. साधी सिंपल आपली भोपळ्याची भाजी आमच्याकडे खूप आवडते. तुम्हाला मी मगाशी म्हणाले ना की दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो मुलांना घेऊन, त्याच्यामुळे दुपारी बाहेरचं खाणं झालंय आणि थोडा उशीर पण झाला होता. म्हणून मग आता म्हटलं साधं सिंपल जेवण, आज रविवार आहे तरी पण भोपळ्याची भाजी आणि तांदळाची भाकरी असा आजचा जेवणाचा बेत आहे. तुम्हाला साहित्य दाखवते. इथे कांदा, लसूण, मिरची सगळं आपल्या गरजेनुसार घेते. पण कांदा थोडा जास्त घेतला ना की ही जी भाजी आहे ना भोपळ्याची छान लागते. ओलं खोबरं ते पण आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं, म्हणजे कमी जास्त. आणि हा बघा, हा आपला भोपळा असा धुवून स्वच्छ त्याचे तुकडे वगैरे करून घेतलेले आहेत. आणि इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तर तेल वगैरे गरम झालं ना का त्यात सगळ्यात आधी आपण राई टाकूया. आता राई तडतडली की त्यात हिरवी मिरची टाकायची. नंतर कांदा आणि लसूण. आता जिरं टाकूया आणि चांगलं लाल होईपर्यंत मिक्स करून घेऊया. आता सर्व कांदा वगैरे ना लाल झालेला आहे, त्यात टाकूया आपण आता हा भोपळा. आता थोडीशी हळद टाकूया आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. बघा छान अशी मिक्स करून झाले भाजी. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण. आणि पाणी न टाकता आपल्याला ही भाजी शिजवायची, कारण भोपळ्याला बघा आपोआप पाणी सुटतं आणि मिठाचं पण पाणी सुटतं. त्याच्यामुळे स्लो गॅसवरती आता ही 1-5 मिनिटामध्ये भाजी आपली तयार होईल. गरम आहे. आणि 5 ते 7 मिनिटानंतर बघा आता मी इथे गॅस आहे ना फास्ट करते, कारण थोडंसं बघा पाणी सुटलेलं दिसते आपल्या भाजीला,
ते पूर्ण सुकवायला पाहिजे. त्यात टाकते खोबरं. आपल्या आवडीप्रमाणे खोबरं कमी जास्त टाकायचं. आता हे चांगली मिक्स करून घ्या. पाणी सुकवेपर्यंत आपली भाजी मग तयार. शिजले भाजी तुम्हाला पाहिजे तर ना एवढं दाखवते. हे बघा भोपळा असा पटकन शिजतो, वेळ नाही लागत. आणि ही बघा आपली भोपळ्याची भाजी आणि गरमागरम तांदळाची भाकरी. हे असं आजचं आमचं रात्रीचं जेवण आहे. थंडी भरली आमच्याकडे, थंडी भरली. आता ह्यांना जेवायला वाढते मी. हा बघा कुणाल, आज कुणाला व्हिडिओ मध्ये आलेलाच नाही. मग शूटिंग पण तोच करत होता, त्याच्यामुळे राहून गेला. टॅमॅटो वर कापा या साईडला का हवं असेल तर चला मित्रमैत्रिणींनो, आता ह्यांना जेवायला वाढते. आणि आता आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला जर का आजचा आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.